डे 24 श्रीराम ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचेची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जय सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतु भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील पूर्वता पाहो जो जो की जे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ। श्री समर्थ स्तुती। देशाटनानंतर आयुष्याची उर्वरित 36 वर्षे समर्थांनी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील चाफळ व सज्जनगडावर व्यतीत केली। छत्रपती शिवाजी महाराज व समर्थांची प्रथम भेट चाफळ नजीक शिंगणवाडी येथे झाली। तेथील स्मारक आजही साक्ष देत उभे आहे। उत्तर मांड नदी वाहत असलेल्या निसर्गरम्य चाफळ समर्थांच्या वास्तव्याने पावन झाले। तेथेच समर्थांनी शके 1569 म्हणजे सन 1648 मध्ये श्री राम मंदिराची स्थापना केली। तेव्हापासून आजपर्यंत तेथे सामूहिक रामनवमी उत्सव अविरतपणे चालू आहे। श्रीराम। दासबोध विचार। श्रोतागण किती थोर असतो आणि वक्त्याने त्यांचा अधिकार जाणून त्यांच्याशी किती लीन व्हावे हे दासबोधात तन्मयतेने मांडलेले आहे। श्रोत्याची स्तुती स्तवन समर्थांनी केली आहेच, शिवाय पूर्ण अहंता गळालेल्या वक्त्याची अधिकारी श्रोत्याप्रतीची दत्तचित्त अभिव्यक्ती अनुभवास आणून दिलेली आहे। दशक 1 समास 6 मधल्या काही ओव्या पहा। सदा सेविती दिव्यान्ने पालटा कारणे अवेट अन्ने तैशीच माझी वचने पराकृते आपुले शक्तींना सार भावे पूजावा परमेश्वर परंतु पूजू नये हा विचार कोठेची नाही। तैसा मी एक वाग दुर्बळ श्रोते परमेश्वरची केवळ त्यांची पूजा वाचा बरळ करू पाहे। व्युत्पत्ती नाही कळा नाही चातुर्य नाही प्रबंध नाही भक्ती ज्ञान वैराग्य नाही गौल्यता नाही वचनाची। ऐसा माझा वाग्विळास निशंक बोलतो सावकाश भावाचा भोक्ता जगदीश म्हणून या। जय जय रघुवीर समर्थ। प्रश्न मंजुषा। कालची उत्तरे। सत्राणे उड्डाणे हुंकार वदनी ही समर्थकृत मारुतीची आरती आहे। महाकवींची संरचना पूर्णपणे संशयातीत असते। श्रीमद भगवद्गीतेत 14व्या अध्यायात गुणत्रय विभाग योगाचे मार्गदर्शन केले आहे। आजचे प्रश्न। समर्थांची व शिवाजी महाराजांची प्रथम भेट कोठे झाली? दासबोधातील दशक 1 समास 6 मध्ये कोणाचे स्तवन केले आहे? श्रीमद भगवद्गीतेतील पुरुषोत्तम योग कोणत्या अध्यायाच्या आधी येतो? श्रीराम।
शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.